कलर वाळून राहिला आणि हिरवा दबून राहिला. गरम केल्याशिवाय याचे आवाज चेंज होत नाही आणि आवाज चेंज झाले नाही तर आवाज निघत नाही. हो कारण मी पिकअपच नाही घेऊन राहिलो भाऊ. मी जरा आज घबरावून राहिलो कारण एवढे स्टँडर्डचे लोक बहुतांश राहत नाही. म्हणजे तुम्हाला काही आम्ही काही सांगाव फार विचार पडला. तुम्ही सर्व सुशिक्षित मंडळी आहे. सुशिक्षित कोणीच नाही. जमलं आलं तर मी पहिल्यांदा कराड अर्बन बँकेना सर्व पदाधिकारी ज्यांनी हे बँक निर्माण केली त्या महामानवांना अधिकारी कर्मचारी वर्ग आणि ज्या महामानवांनी एवढं मोठं घरकुल तयार केलं अर्बन बँकेचा. तुम्ही हा नेहमी बंद चालू करू नका. कोणते बंद नेहमी चालू ठेवा. आणि मी ग्रामीण भागाचा कलाकार आहे. मला माफ करजा माझी लँग्वेज काही जास्त स्टँडर्ड नाही. मायच्या भाषेतली लँग्वेज आहे मम्मीच्या भाषेतली नाही आणि मेमच्या भाषेतची तर अजिबातच नाही.
उलट माझ्या सुनीले ते विद्यार्थी मॅम म्हणतात तर मी चक्रात पडतो. काय म्हणजे आम्हाला आदत पडलेला आहे मायले माय म्हणता होटाले होट भिळे, म्हणून मला सांभाळून घ्या. मला आपण कुटुंब प्रमुख आदरणीय सुभाषरावजी जोशी साहेब, बँकेचे अध्यक्ष आदरणीय एरम साहेब, उपाध्यक्ष समीरजी जोशी साहेब आणि मुख्य कार्यकारी दिलीपजी गुरव साहेब, आणि ज्यांच्यामुळं ही सर्व बँक एवढ्या भव्य दिव्य 62 ज्या इथे शाखा आहेत त्याच्या अनेक मंडळी, अनेक हजारो सभासद आहेत. मी त्या तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना कर्मचाऱ्यांना वंदन करतो, धन्यवाद देतो की हे आपला जो कुटुंब आहे त्या कुटुंबात आज मलाही मी पाहुणा आलो एखाद्या सासऱ्यासारखं. मी भाषा जरा चुकून मी तिकडचा आहो ना, गाडगे बाबाच्या भागातला आहो, वराडी भाषा आहे माझी बाबू. आणि तुम्हालाही कल्पना आहे, तुम्ही यूट्यूबवर फेसबुकवर नेहमी पाहता, कारण त्या संताचा विचार मांडतो मी. मला काही कीर्तन वगैरे येत नाही ना, मी काही म्हणजे एवढा काही वक्ता वगैरे नाही. लहानपणापासून, अगदी लहानपणापासून खंजेऱ्या वाजवत होतो, तुकडोजी महाराजाचं भजन ऐकून. मी त्यांना पाहिलं नाही पण खंजेरी वाजवायचं अशी. अशा वाजवता वाजवता मी 2-3 ते गरम केल्याशिवाय मला पुढची खंजेरीने वाजवता येत. हे पडलं येशील वातावरण, तिकडे थंड इकडे गरम, हे काही बजेट बसून नाही राहिलं. थांबू काय पवार साहेब 5 मिनिट की चालू देऊ? बर, माननीय संचालक सेवक चिंतन शिबिर 2019 दुसऱ्या सत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत. स्वागत नसावे हे फक्त हा तर जिव्हाळा. आमचा ड्रायव्हर आहे, सतत गाडी चालू राहिला, आम्ही तर झोपूनच चालतो. बाबू एवढ्या तकलीफीनं येण्याचा उद्देश काय आहे की कराड अर्बन बँकेचं एक तुमची कीर्ती ऐकली होती मी, कारण एवढं मोठं कुटुंब एक आहे लक्षात घ्या, 62 शाखा, 1000 कर्मचारी, 74,000 सभासद, हे तुमचं कुटुंब आहे. त्या कुटुंबामध्ये मी आज तुमच्याही कुटुंबाचा झालो, कारण तुमचं जे कार्य आहे ना हे मी ऐकलं की जे कारण झाले गान झाले. कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँक एका कर्मचाऱ्यानं कविता लिहिली, कांबळे साहेब, राजेंद्र कांबळे, पूर्ण बँकेची माहितीच लिहिली. या कवितेमध्ये त्यांनी मंत्रच दिला म्हाताऱ्यांना सुविधा, ज्येष्ठ नागरिक. आता मी ज्येष्ठ नागरिक मध्ये आलो ना, 63 मध्ये गेलो मी, 0.5% शिल्लक झालं इंटरेस्ट. मी कराड अर्बन बँकला आपल्या या परिवाराला धन्यवाद देतो. सर्वांचा अधिकार आहे ही बँक अर्बन बँक प्रगतीवर झाली, नाही तर माझ्या अकोटची बँक दिवाळ निघाल.
अकाउंट मध्ये बँक आहे. मी गाडी घेतली होती बँक कडून, मी वेळेवर बरोबर पैसे भरले, त्याचे चालक बरोबर भेटले नाही, बँक संपली. आणि ती कराड अर्बन को ऑपरेटिव्ह बँक कराड, या बँकेची एवढी मोठी प्रगती आहे बाबू. अपंगांना मदत, ज्येष्ठ नागरिकांना मदत, एवढंच नाही तर बाबू, ज्या बँका डबघाई झाल्या, ज्या संस्था डबघाई झाल्या, त्यांनाही तुम्ही सहकार्य केलं, टाळ्या वाजवा. गिरते को उठाना स्वर्ग मेरा, स्वर्गाची व्याख्या आहे. तुम्ही अधिकारी मंडळी, कुटुंब प्रमुख, आपण मंडळीनं पूर्ण केली की गिरते को उठाना स्वर्ग मेरा, सबकी भलाई धर्म मेरा, दुविधा को हटाना वर्म मेरा, आणि उच्च नीच को हटाना गर्व मेरा. म्हणून बाबू तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. जशा मी नऊ खंजेऱ्या वाजवतो, तू तिथं थांब, आता तू तिथून शेकून दे, आम्ही इकडे शेकून, तुझ्याकडून तू घे शेकून, मग मी वाजवतो. कारण त्याच्यात आमची गलती आहे, आम्ही प्रॉम्प्ट नाही ना. मी जर प्रॉम्प्ट असतो की गड्या इथं लांब वायर ठेवा जवळ, आणि ते शेगडी जवळ ठेवा, मग बरोबर मिटला असता ना. मी हेडमास्टरच ठेवलाव ना, म्हणून हेडमास्टर मुख्याध्यापक प्राचार्य जर ओके असला ना, जसं जोशी साहेब, तेव्हा एरम साहेब, गुरव साहेब, समीर दादा, अरे वरची बॉडी ओके असली नाही तर कार्यकर्त्यांनी घेतली नशा, मग काय पायता गावाची दुर्दशा. हेडमास्टरच गलती करणारा भेटला की पोरी, इलाही खैर करे क्या बुरा दरबार है, इलाही खैर करे क्या बुरा दरबार है, चुके बने कारवाई सब छोटे सरदार है. आज देशाचं चित्र असं झालं बाबू, जिथं जिथं भ्रष्टाचारानं पोखरला, आणि कराड बँकचे कुटुंब प्रमुख, अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, मी आलो तेव्हापासून डिसिप्लिन पाहून राहिलो, मला आवडलं. आणि आता माझी लँग्वेजच वराळी आहे, काही लोकांना माझा रागही येऊ शकते, पुन्हा बोलावणार नाही, दुसरं काय होईल. पण आय एम ए सत्यपाल, माझं नावच सत्यपाल आहे ना अध्यक्ष. परवा 12 जानेवारीला माझं पुस्तक काढलं एका लेखकानं, प्रबोधन सम्राट द रिअल हिरो. परवा झी टी व्हीवरही येऊन गेलो मी, जे मांडायचं आहे ते सत्यपाल मांडवावं, मग कोणी जीव घे की चाकू मारले, मुंबईले चाकूच मारले मला, मी खरा बोलतो म्हणून. मुद्दा काय आहे, जो सत्याविन शब्द न बोले, सतत जी कोणाची मित्रा कर मैत्री त्याची, सहनशीलता सरळ वृत्तीची वागणूक द्याची रे मित्रा, वागणूक द्याची. स्पीड कमी घ्या, माझं वय 63 आहे, तुझं वय लग्न नाही झालं. रामदेव बाबा काय सांगतात, रामदेव बाबा सांगतात, ओम म्हटल्यानं मेंदूच्या अर्ध्या नसा जागृत होता, आणि बायकोनं कधी ओम ओम म्हटलं तर पुरा मेंदूच जागृत होता. म्हणून तुझ्या लग्न बाकी आहे, तू हळूहळू चालू दे, धीरे धीरे प्यार को बड़ा. गजानन भाऊचा आवाज लेडीज सारखा आहे. अनेक लोकांना संशय निर्माण होते की गजानन भाऊ टोलनाक्यावरून तर नाही आले. आणि आपण सर्वे
संकटातले जाऊ मला नाही वाटत की कोणी माणूस का हो साहेब कसं काय नाही टोंग्याचा त्रास काय साहेब कसं काय काही नाही बीपी आहे थोडी सर्व दुःख दुःख दिसत हाशाले कोणी तयारच नाही काय मॅडम कसं काय वाटते काही नाही रात्री झोप नाही आणि मला झोपीच्या गोळ्या घे बाई तू तरी ओरडन मॅडम मुझे नींद ना आए नाही तर रामदेव बाबा को मी शेगडीच्या घाबरवलो ना चिकून मरावलो हे मला आसन आहे ते कपाल भारतीचं आहे देव बाबू चारीकडून संकटात हाशाला कोणी तयारच नाही एक दिवस डॉक्टरकडे गेले एक कलाकार आणि डॉक्टरने सांगून राहिले म्हणे बा मला प्रसन्न नाही वाटत मी हसत नाही मला आनंद आहे मला मी काय करू मी कोणाक तर डॉक्टरनं त्यांना सांगितलं आज म्हणे आपल्या गावात एक कलाकार येऊन राहिले तुम्ही त्यांच्या कार्यक्रमात जा तुम्हाला प्रसन्न वाटेल तर तो डॉक्टरला कलाकार सांगायचे तो म्हणे मीच मी कोणाजवळ जाऊ असा आहे बाबू आणि मला कार्यक्रम त्या दिवशी नाही ना जोशी साहेब तर मी अन्न नाही खाऊ शकत त्या दिवशी मी फेल राहतो मी माय बिमार आहे तर मी माय म्हणे सत्यपाल फेसबुकवर तुझा कार्यक्रम मी दररोज पाहते माझा कार्यक्रम आता माझी आई पाहून राहिली ते बेडवर आहे त्याला माझी सून म्हणजे गजाननची पत्नी ऐकवते फेसबुकवर आणि माझा कार्यक्रम डेली लाईव्ह राहतो मी फेसबुकवर युट्यूबवरही आजचा कार्यक्रम उद्या युट्यूबवर टाकणार माझा भाचा आहे बेदरकर म्हणून माझा भाचा आहे पण आता जावाही झाला आता आपल्याला काही मालूम नाही या पोरायचं कसं ऑनलाईन चालते आता माझा मामा म्हणून येत नाही म्हटलं घरी पण मला कल्पनाच नाही सर हा मामा मामा करत जाय म्हटलं झुको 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 हा धरूनच म्हटलं मायच्या नंतर हा मामा प्रेम करते भाऊ मग माय काही दिवसानं लक्षात आलं की माझ्या मोठ्या भावाच्या पुरुषी ऑनलाईन मग आता जावई झाले दूर जवई फुल बराबर गाव जवई आधा घर जवई गरा गदा बरोबर जच्च आहे घर जवई नाही ते गाव जवई आहेत पण त्यांनी ठरवलं की मामा तुम्ही जोपर्यंत तुमचा कार्यक्रम जास्त लोकायला ऐकून कारण हे ऐकायची गरज आहे माझं कीर्तन आईच्या शपथनं मॅडम मी बाकीच्या भाकड कथा नाही मांडत मॅडम रावणाला तोंड होते आता किती दिवस सांग तुम्ही कम्प्युटरवर बसता बापा मला कम्प्युटर कळत नाही मॅडम आता बायकांना किती दिवस सांगायचं रावणाला तोंड होते नाही आजीबाई आजीबाई डायरेक्टर आहे का तुम्ही बँकेचे उभ्या राहा बरं आई एक मिनिट उभ्या राहा ह्या मॅडम ह्या आजी आजी उभ्या राहा तू अशी दिसून राहिली एक मिनिट उभ्या राहा ना माझी जाऊने आणि तेही आदरणीय जोशी साहेबाच्या हाताने मग जोशी साहेब म्हणतील साडी आणू कुठून काही कामच नाही ना कृष्णानं द्रौपदीला दिल्या होत्या माझ्या पत्नीच्या निमित्तानं मी जाणून चार पाच साड्या वाटत राहतो तिनं देहदान केलं माझ्या पत्नीनं मेल्यानंतर माझ्या बायकोचं देहदान आहे आणि माझ्या वडिलाचं नेत्रदान आहे आणि मी ज्या जिल्ह्यात गेलो त्या जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजला जाईन कारण दररोज जिल्हा चेंज होते ना माझा मरावे परी लोकांसाठीच मरावे
जसं अर्बन बँकेचं काम आहे, कुटुंब आहे, समाजाकरता झटावं, समाजाचं बघू दे बरं साडी, आई साडी हलकी समज पण त्या लेकाची आहे, कलर बदलो न दोघांचे कलर एकच झाले, तोही कलर तोच आहे, लवकर मिळतो. आणि मी आदरणीय जोशी सरांना संत गाडगे बाबाचा फोटो सप्रेम भेट यासाठी देतो, त्यांचं जीवनच लोकांकरता. गाडगे बाबाही महाराज आहे ना, आसाराम बापूही महाराजच आहे, तो जेलमध्ये आहे ना, हा फोटो मध्ये आहे. म्हणून जोशी सरांना आपले अध्यक्ष साहेब, हा एरम सरांना गाडगे बाबा देत, गाडगे बाबा जोशी सरांना आणि अध्यक्ष महाराजांना तुकडोजी महाराज, आणि आपले गुरव सरांना दिलीपजी गुरव त्यांना आपलं पुस्तकं देतो. मी स्वतः लिहिले पुस्तकं बाबू दोन तीन, लिहिता नाही येत पण कोशिश केली सर, पुन्हा तिथं येतो मी, तुम्हाला त्रास होईल. आई तुही साडी घेऊन जाय, तुम्ही होऊ देणार कर्मचारी आणि अधिकारी, ह्या आई कसे आले, यायचे पती वगैरे आहेत का? तुम्ही जा का पती, तुम्ही बँकेत डायरेक्टर वगैरे आहे. धन्यवाद. राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंचा विजय असो, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा विजय असो, छत्रपती शिवाजी राजांचा विजय असो, भारत रत्न बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भाऊ मला संधी दिली, पुन्हा पुन्हा आभार मानतो, मला एवढा आनंद झाला कारण गाडगे बाबाचं काम, ज्योतिबा फुल्याचं काम, बाबासाहेबांचं काम कराड अर्बन करून राहिलं. कारण बँकेचा उद्देशच आहे की आपण सर्वांना जगवावं, मग ज्येष्ठ नागरिक असोत की अपंग असो, कोणाला तीन चाकी सायकलची मदत असो की बाबू महिलांची प्रगती असो. आज इथं चमत्कारच आहे बाबू, 150 पर्यंत कर्मचारी महिलांच्या आहेत. माझ्या आई बहिणींनो मी हे कीर्तन मांडत राहतो, ते नाही मांडत मी, रावणाला दातोंड होते. आता खरंच विचार आहे ना, त्याच्या मम्मीची डिलिव्हरी कोण्या हॉस्पिटलमध्ये झाली छीन डॉक्टर साहेब सांग, किती दिवस मांडाव, कुंभकर्ण 6 महिने झोपायचा, 6 महिने खात बसायचा, मग लॅटरीन किती महिने जात असं. आम्हाला आता गरज आहे बाबू, क्या कहते हो बात पुरानी, जे यशस्वी लोक आहेत त्यांचं चरित्र, त्यांची जीवन जगण्याची शैली कशी आहे ते शिकायचं आहे आम्हाला. आम्हाला कोणाही वाचनाची गरज आहे, जे यशस्वी मंडळी झाली. Come on.
साध कहानी क्या कहते हो मांडावा ज्या थोर पुरुष आहेत जे संत गाडगे बाबा आहेत त्यांनी ग्रामगीता लिहिली तुकडोजी बाबान. मी या ग्रामगीतेचा विचार देत असतो कसं जगा कसं जीवन जगा आणि मी तसा जगतो म्हणजे मी तुम्हाला भाषण नाही ठोकत नाही तर काही काही लोक मोठमोठे बोलते भारी भारी आणि रात्री बार मध्ये जाते इकडे भाषण देऊन राहिला वक्ता आणि तिकडे रात्री बार मध्ये देहाची तिजोरी दारू त्यात ठेवा उघड बार देवा मी माझ्या तरुणांना हे म्हणतो की जीवनात आपण असं जगा की आपल्या जगण्याकडे पाहून लोकांची नजर चेहऱ्यावर नाही गेली पाहिजे फेसबुकवर त्याची नजर झुकली पाहिजे तुमच्या पायावर तुमच्या कर्तृत्वावर. गाडगे बाबाच्या अंगात चिंध्याच होत्या बाबा गाडगे बाबाच्या अंगात चिंध्या होत्या पण जगातली कोणती कपड्याची शर्टची कंपनी गाडगे बाबा सारखं शर्ट कोणी कंपनी शिवू शकत नाही. जिथं फाटलं तिथंच चिंधी बांधायचे तिथंच कपडा शिवायचे. आज गाडगे बाबाच्या शर्टासारखं शर्ट शिवताच येत नाही कोण्या कंपनीने. पण ज्याच्या जीवनाले कधी मरेपर्यंत विसरणार नाही ज्यानं पाया लागू दिलं नाही तर बाकीचे महाराज तर स्पेशल हा टाका दर्शन टाळ्या वाजवा सुखी राहा तुमचे लफडे चालू ठेवा. मॅडम तुम्ही पाहायला का पुत्रवती मरो तुझा पती या दोन्ही संतान आणि या महापुरुषाईनं आम्हाला दिशा देण्याचं काम केलं. काय लिहितात महाराज ग्रामगीतेमध्ये तुम्ही जरूर इमानदारीनं माझ्याकडून ग्रामगीतांनी जा. 30 रुपयात ग्रामगीता धंदा नाही मला नाही वाटत एवढा ग्रंथ 30 रुपयात भेटल. याच्यात महाराजानं लिहिलं तसं वाटतो आपुल्या कष्टावरी जगावे कोणाचे उपकार अंगी न घ्यावे कमी खर्चाने राहावे साध्या घरी. सांगा पैशाचं काय काम पडी माई चप्पल आहे 50 रुपयाची पैसेच नाही लागत शर्ट 120 रुपयाचं पैजामा 130 रुपयाचा शिलाई धरून आपुल्या कष्टावरी जगावे कोणाचे उपकार अंगी न घ्यावे आणि कमी खर्चाने राहावे साध्या घरी. मी थंड्या पाण्याने आंघोळ करतो उष्ण पाण्याने आंघोळची करणे तो रोगीच समजणे. मला कधी सर्दी नाही पळसा नाही 365 दिवसातून 1 दिवशी बिमार नाही आणि कार्यक्रम रोजाना 300, 400, 500, 600 किलोमीटर डेली. हे का मी ग्रामगीतेप्रमाणे जगतो संतांचा विचार मांडतो आणि हे आहे गावाची गीता. जसं तुमचे हे कुटुंब आहे माझ्या माय मावल्या आहेत तुम्ही मंडळी अधिकारी मंडळी कर्मचारी वर्ग सर्व वर्ग मंडळी जीवाभावानं कराड बँकेला वर नेऊन राहिले याबद्दल सर्वांना धन्यवाद बाबू टाळ्या वाजवा. आणि तुमच्या माध्यमातून सेवाही करून राहिले तुकडोजी महाराजाला असे माणसं आवडत होते. वंदनीय महाराजाने भजन लिहिलंय माणूस द्या वज माणूस द्याही भीका मारता प्रभू दिसे
पुसल्याही भीक मागता माणस घडवण्याचं काम तुकाराम मला चोखा मिळा नगरी सोना नांदेवची बरोबर कुंभार नगरी महाराज संत ज्ञानेश्वर माऊली सेना महाराज या महापुरुषांनी आम्हाला घडवण्याचं काम केलं. मला सांगा मॅडम तुमची ताकद असती का तुम्ही चेअरवर बसल्या असत्या. दोन मुलं बाळ बाल्याची माय बाल्याचा बाप बाल्यान बाई आणि दाबायदाची खोली संपलं जीवन तुमचं पण समाज सुधारक सावित्रीबाई आल्या राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले हे फार मोठे महान सुधारक लोक आले शिवराया आले शाहू महाराज आले तुकोबाराया आले अहिल्याबाई आल्या अण्णा भाऊ आले आणि तुम्ही चेअरवर आले आई नाही तर काय म्हणत मालूम आहे. सासू सुनेले म्हणे बाबू इले डोक्यावर नको घेऊ इले काय म्हणत तुमच्याकडे काय मालूम भाऊ आमच्याकडे म्हणे बाबा इले डोक्यावर नको घेऊ इले पायातली काय म्हणत तुम्हाला एखाद्या ताईनं बोला आणि ग्रामगीतात सप्रेम बेड घेऊन जा बोला तुम्ही तुम्ही बोलत नाही मग गळफास घेऊन मरता खाना तुम्हाला बोलावं लागेल अन्यायाच्या विरुद्ध तुम्ही बोलल्याशिवाय मी कीर्तन नाही करू शकत ताई तुम्हाला शोभत नाही म्हणा एवढ्या मोठ्या नोकरीवर मॅडम कसं बोलावं आणि एवढ्या साहेबासमोर हे कुटुंब आहे जोशी साहेब तुम्ही मंडळी एरम साहेब तुम्ही गुरव साहेब तुम्ही कुटुंबाचे प्रमुख आहे हे तुम्हाला घाबरतात. आज इथं कुटुंबाचा कार्यक्रम आहे नो बँक ऑफिशियल नाही सांगा ना काय म्हणायचे स्टँडर्डच्या भाषेत सँडल म्हणायचे आणि साध्या भाषेत चप्पल म्हणायचे आणि आईच्या भाषेत वाहन म्हणायचे की बाबू इले डोक्यावर नको घेऊ पायातली वाहन पायात ठेव पण ते वाहन या महापुरुषाईच्या विचारामुळं जे मी वाहन म्हणत ते राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील झाल्या देशाच्या माझ्या बहिणी म्हणून आम्हाला महान सुधारकाची गरज आहे. ते कोणं म्हटलं ताई नाही कोणी इथं मुलं बाळ नाहीत गुरुवचा नाही तर मला कोणी एखादं हे असल्यानं त्यांच्याकडे ग्रामगीता गेली पाहिजे आनंद राय त्या या सर या तुम्ही माकडे पहा दुसरीकडे लक्ष नका देऊ तुम्ही कोणती ड्युटी आहे तुमची इथं शिपाई या जा उदंड आयुष्य भेटो तुम्हाला तुम्ही पहा कोणी ऑफिसचे साहेब लोक त्याकडनं लोक म्हणतात चपराशी ओके राहते साहेबावरच कोण गेरवा येते साहेबाला डोक्याचं काम राहते या ना आणि तुम्हाला अरे एका मिनिटात त्यानं ड्युटी थांबवली आपला हे कोणे मॅडम म्हटलं तिकडे हात वराल कराल द्या आणि ज्या ताईची ज्या मॅडमची योजना आहे त्याच मॅडमकडे जाऊ द्या नाही तर बाप अध्यक्ष त्याची माई उपाध्यक्ष त्याच्या बायकोची बहीण सचिव चिवचिवू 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 बाळभाऊ सारभाऊ तुमचं म्हणत नाही मी बाळतो काय जाऊ द्या त्यांची बरोबर दिलं ना धन्यवाद तुम्ही या थांबा तुम्हाला उदंड आयुष्य भेटेल कारण तुम्ही फ्री आहे जे लोक एवढं काम करतात त्यांना उदंड आयुष्य भेटते एवढं आयुष्य का भेटायचं कारण आहे शरीराने परिश्रम आहे त्याला कोण्या बाबाच्या व्यायामाची गरज नाही स्वतःच फिरते इकडच्या तिकडे इकडे जा हो तिकडे या जा मी एवढा करून फ्री आहो मला मी व्यायाम नाही करत पण मामाचे रुग्ण देतो घरी गेल्यावर नाही सर्वात व्यायाम हा आहे माझ्या आईचं लुगडं धुतो घरी गेलो की असं पुरा रामदेव बाबाचा व्यायाम होते ना आणि आता काही काही शहरात काय वातावरण झालं तुमच्याबद्दल नाही बोलत मी तिकडची गोष्ट आहे शरीराला परिश्रम कमी आहेत म्हणून नवीन नवीन रोग निर्माण होऊन राहिले कधी झोप येत नाही कधी कारण धंदेत नाहीत ना दिवसभर फिनिशिंग सर्व्हिसिंग ड्रेसिंग अनग्रेसिंग आणि
हातात मोबाईल, रात्री मग झोप येत नाही. मेहनत आणि तुकडोजी बाबांना आम्हाला ते भक्ती शिकवली. एक हात खोदावी जमीन ते पूजना हुनी पूजन, आपण कोण्या मंदिरात गेले काय आणि कोण्या महाराज जवळ गेले काय, त्याच्यापेक्षा आपण कर्मचारी अधिकारी सर्व हा आपला कुटुंब कराड बँक अर्बन बँकचा परिवार सर्वांना आपली आपली ड्युटी बरोबर सांभाळून राहिले म्हणून 62 शाखा झाल्या बाबू. का तुम्ही तत्पर आहात आणि तुम्ही तत्पर राहावे त्याकरता 102 वर्ष ज्या बँकला होऊन राहिले मी धन्यवाद देतो. किती कर्मचाऱ्याच्या जीवनाचा उद्धार झाला भाऊ, किती कर्मचाऱ्यांना नोकऱ्या मिळाल्या, सुखानं जगून राहिले. ज्याचे लग्न बाकी असतील तुम्ही बँकमध्ये असल्याच्यानं अर्जंट मुलगी भेटन तुम्हाला, नाही तर मुलगी भेटत नाहीत ना मुंजे राहतील पोटते. आजकाल बायकाही भेटणं मुश्किल आहे कारण नोकरीवर असल्या तर भेटते, नाही तर मग आता आमच्याकडेही बुलढाणा अर्बन आहे ना, पण चालवणाराची आयडिया आहे ना जोशी साहेबासारखी चांडक आहेत ना, मऊ आहेत, नम्र आहेत, काम करणारे आहेत, काम देणारे आहेत, असे नाहीत ना. तुम्ही पाहून घ्या बँका कोणाच्या डुबल्या, यायच्याच डुबल्या. तू काय समजला? आता जाऊ दे बाकीच, बाकी मी बोलत नाही. हे ग्रामीण भागात छक्के चौके टाकतो मी, बँका त्याच राहिल्या महाराष्ट्रात जिवंत. चालवणारा इमानदार आहे, सेवाभावी आहे, नाही तर माझी अकोटची बँक डुबली ना. अकोटा पैसे दिले नाही, दुसरी डुबली वसंत, तिसरी डुबली बी एच आर, आताही चक्र मारणं सुरू आहे जळगाव खानदेश बी एच आर. कोणाचे 40 लाख कोणाचे 50 लाख पार झाली, परंतु माझ्या भावांनो हा परिवारावर पूर्ण कराड बँकेची जबाबदारी आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यापासून तर अध्यक्षापर्यंत तर कुटुंब प्रमुखापर्यंत आजरामर झाले पाहिजे. ते पा मेल्यावर तुम्हा मुला तुम्हा मंडळीला कल्पना आहे शिवाजी राजाच्या जन्माची तारीख कोणती? मॅडम बोला बोल बोला ना, माहित असली बोलत जा. शिवरायाच्या जन्माची तारीख कोणती? 19 उभे राहा, 1 मिनिट पुस्तक उभे राहा ना. तुम्ही कुटुंब म्हटल्यावर तुम्ही एवढं अंतर काऊन पाळता? एक पुस्तक दे सत्यानाश माझ, मी लिहिलं सर. तुम्ही खरंच या, आपलं कुटुंब आहे ना. आता मी प्रत्येक वेळा त्यांना मोठं त्रास देऊ, आपलंही आयुष्य वाढलं पाहिजे ना, तोच बर्बाद झाला पाहिजे का कर्मचारी? धन्यवाद. शिवरायाच्या जन्माची तारीख किती अर्जंट सांगितली? 19 फेब्रुवारी. तुमच्या पप्पाची जन्मतारीख? 20 जानेवारी 1952. क्या बात आहे, म्हणूनच तुम्ही करार अर्पण झंडाबाद. एवढं अर्जंट सांगितलं 20 जानेवारी. जय जय राम कृष्ण हरी. तुमच्या पप्पाची जन्मतारीख 20 जानेवारी. वाजवचा पण नको पाडूच्या. बोलो भारत माता की, संत गाडगे बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्या परिवारासारखे मी तुमच्या परिवारात पाहुणा आलो. साहेबांना विनंती करतो, सर्व साहेबांना मला तुमच्या पत्नीचा भाऊ समजा, चालेल? आहे ना मॅडम?
सासरवाडी माझा देश, प्रजासत्ताक दिन कालचा झाला, भारत माझा देश आहे नाही, सासरवाडी माझा देश आहे, सारे सगळे सोयरे माझे बांधव आहे, बायकोवर माझे प्रेम आहे, माझ्या सासऱ्याच्या मालमत्तेचा मला अभिमान आहे, माझ्या सासऱ्याचा जावई होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून सदैव प्रयत्न करीन, मी माझ्या सासू सासऱ्याचा मेवण्याचा मान ठेवीन आणि मेवणीशी प्रेमाने वागेन, माझ्या सासऱ्याला बर्बाद करणे याच माझे सौख्य समावले आहे, आपला परिवार आहे बाबू, हे आपलं कुटुंब आहे, अवघाची संसार सुखाचा आनंदे भरीन तिन्ही लोक, तिन्ही लोक हो अवघाची संसार या कुटुंबाला प्रगतीवर नेणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि याकरता हा वार्षिक कार्यक्रम आहे बघ, 102 वर्ष द्या बँकला झाले, आपण सर्व मंडळीनं तनान मनान धनान या बँकला पुढे आणलं, मी सर्वांना धन्यवाद देतो आणि किती लोकांचं कल्याण झालं बाप्पा बाप्पा, त्यांच्या परिवाराचं कल्याण झालं, कर्मचारी सेवक सर्व स्तरातून मंडळी इथं आनंदानं जगून राहिली, मी धन्यवाद देतो बाबू, आज नोकऱ्या नाही आणि आपण किती मंडळीला नोकऱ्या देऊन राहिले, हा एवढा मोठा समाज जगून राहिला म्हणून तुमच्यावर ग्राहकही नाराज नको, आपण पाहतो ना काही काही बँकेत, मी स्टेट बँकमध्ये गेलो, माझा मुलगा डॉक्टरला परीक्षा होती, मग मी स्लिप मागायला गेलो, मला DD काढायचा होता, आता DD भानगड नाही, ऑनलाईन झालं, त्यावेळेस बेलाईन फिरत जाऊ मी या ऑफिस जवळ जाय, साहेब मला स्लिप द्या ना, त्याला स्लिपही नाही स्टेट बँकेत, आईची शपथ सत्य घटना, मग ते साहेब म्हणे त्या साहेबाजवळ जा, मग त्या खिडकीजवळ जा, मला वाटते माझ्या मुलाला पैसे पाठवण्यात मी लेट नाही झालो पाहिजे गुरव साहेब, म्हणून मी घाबरून आलो, मग 4-5 खुर्ची जवळ फिरलो, साहेब हे तो कोणी बोलायला तयार नाही, तो तिकडे पाठवत आणि जॉब रडलो जॉब, कारण चटणी खाणारे माणसं आपण काय तुपातले आहो, प्युअर OBC रक्त आहे, झालं गरम, म्हटलं साहेब हो तुमचा ॲक्सिडंट झाल्यावर का तुम्हाला उचल्याला कोणी भेटलं पाहिजे ना, बे राग आला ना मला, तर बसलो स्लिपसाठी फिरत, मग एक साहेबाला म्हणजे महाराज माझ्याकडे काहून नाही आले, म्हटलं तू या फेसबुकवर लिहिलेला आहे का तू चांगला माणूस आहे, मी तुम्हा कर्मचारी बांधवांना हेच विनंती करी, आयुष्यामध्ये असं काम करा की रात्री झोप चांगली लागली पाहिजे की मी चांगलो, मला कीर्तन असते माझं 2 तास, मी जातो कधी कधी 3 तास, हे तंग येऊन जातात की बंद करणं दररोज चांगलं हे बंद कर, हे मध्ये चिठ्ठ्या देते बंद कर, मी काही कारण मला तुमच्या 100% उतरायचं आहे ना, बल्कि जीवनाचा आनंदच मला याच्यात आहे, मनाला गली आनंद बोला गोविंद गोविंद, आपलं काम म्हणजे आपला भगवंत, आणि म्हणून मला आनंद वाटला, हा आपण कर्मचारी वर्ग सेवक वर्ग कर्मचारी मंडळी ही बँक चालवणारी अधिकारी मंडळी मी तुम्हाला धन्यवाद देईल, जसं माझ्या प्रत्येकाची आपापली ड्युटी सांभाळा, हेच देवाची पूजा, तुम्ही 4 घंटे मंदिरात लाईनीत उभे राहिले, तुम्ही लय तीर नाही मारले, तुम्ही आपल्या आपली ड्युटी पूरी केली, नाही तर मग काही काही मला आज घरी
महाराज येऊन राहिले, त्यांच्या सेवेला वेळ द्या, काही वेळ भेट नाही. आपली सेवा देवाची भक्ती म्हणजे ड्युटी. तुकडोजी महाराजांना एका वचनात म्हटलं, उद्योगी जना सर्व पुजारी, उद्योगी जना सर्व पुजारी, पूजा कयाची इमानदारी, ही भक्ती असली पाहिजे. भोजनात नाही आता राहील माझ गावच मंदिर, म्हणून आपलं जीवन बनवण्याकरता या महामानवाचा आदर्श घ्यावं लागल. गाडगे बाबाचा मुलगा मरण पावला तर गाडगे बाबा कीर्तनात होते. निरोप आणला, गाडगे बाबा तुमचा मुलगा मरण पावला, तर गाडगे बाबानं अर्जंट ऍक्शन घेतली, मला आहेत कोट्यान कोटी, म्हणून कोणालाही विचारलं. शिवजयंती सरांनी सांगितली 19 फेब्रुवारी, तुम्हाला कोणालाही विचारलं तर तुमच्या तोंडात तारखा आहे की गाडगे बाबा कधी गेले तर बरोबर तुम्ही 20 डिसेंबर मांडाल. जन्म कधी झाला तर 23 फेब्रुवारी, बाबासाहेब केव्हा जन्मास आले तर 14 एप्रिल. आणि आपली तारीख विचारा कोणाला मालूम आहे का, मी कधी पैदा झालो. आपण आपल्याच साठी जगतो. बालीची माय बाल्याचा बाप बाल्या बाली दाबायची खोली मैत्रिणी तू मेरा शॉर्टकट मध्ये काय करावं, यायचा आवाजच मोठा गौळ आहे. गौळणी तर अशा म्हणते साहेब हा त्याच्या आवाज बरं, आम्ही क्लासिकल बेस नाही बरं, प्युअर डायरेक्ट गावरानी आहोत. आणि जिकडे खंजेरी वाजवायची आहे तिकडे वाजवत. आता मी काय केलं, पहिल्यांदा बोटानं खंजेरी वाजव अशी वाजवायची बोटानं. उचलली खंजेरी तर प्युअर खानदेशी तयार केली. आपल्याला डायरेक्टच समजते. आणि याचा आवाज आहे लेडी सारखा, हा लावणी मस्त म्हणते. एवढंच म्हणायचं, शितवून भाताची परीक्षा जास्त लांब नाही, शॉर्टकट मध्ये घे, शॉर्ट बट स्वीट भाऊ. मग मी खंजेरीवर ढोलक ऐकवली, ते कुस्ती खेळतात त्यावेळेस ते हलगी वाजवते. ते दांडिया खेळतात ना नवरात्रात मुलं मुली. पंजाबी लोक भांगड्याची ढोलक ऐकवतात ते असे करतात. वेगवेगळे आवाज काढून
मनोरंजनातून भंजन, अत्याचारातून स्वच्छताचं मिशन. एक कदम स्वच्छता की हो. मेट्रो होता असे अनेक वेगवेगळे आवाज करत गेलो आणि मनोरंजन. मग कवाली ढोलक ऐकवत गेलो. भरते झोनी करता समाजाला स्वच्छतेची दिशा दिली. तुमचा करार सातारा कोल्हापूर मोठा सुंदर भाग आहे. मी बराच फिरलो. इकडं खरंच सुंदर मंडळी आहे. मी विदर्भाचा आहो. सर्वात जास्त आत्महत्या कुर्बानी कुर्बानी सर्वात जास्त आत्महत्या विदर्भात आहे. काही लोकांचा समज आहे आळशी लोक आहेत म्हणून आत्महत्या करतात. चुकीच आहे. आळशी नाही. माझ्याकडे 32 एकर आहे. मेहनती खूप घेतो. माझे वडील बंधू शेतात खूप कष्ट करतात. पण मला नाही वाटत की 10 वर्षात 100 रुपयाचे 300 रुपये कधी निघाले असं. कोरडवाऊ आहे. विधवाबाई सारखी कंडिशन झाली. पाणीच नाही. राजकारणी लोक विदर्भात भरपूर आले. 5 वर्षाच्या नंतर दुसऱ्याचा गेम बसला नाही. इतकी बिकट परिस्थिती आहे. सर्वे आमच्या भागातले पोरं पुणे मुंबई एवढं बिकट आहे. शिक्षणाच्या बाबतीतही आता आता डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखामुळं शिवाजी शिक्षण संस्थेमुळं मामुली पुढे आले. नाही तर आमचा भाग म्हणजे एवढा वनवास. आवकच नाही ना इन्कमिंग. आता तुम्ही लोक एवढे टापटीत कोण दिसून राहिले. अर्पण अर्जंट महिन्यानं कार बन ओके पोझिशन आहे का. अर्बन बँक कराड बँक नसती तर एवढे कर्मचारी लागले नसते. तुम्ही प्रामाणिकपणे ड्युटी केली नसती. अधिकारी चालवणारे सर्व बरोबर आहे म्हणून 102 वर्षाची परंपरा जिवंत आहे. तुम्ही लोक जगून राहिले आणि तुमचे जे मेंबर आहेत बाबू ते मेंबरही सुखानं जगून राहिले. ग्राहक तुम्ही त्यांना सर्व्हिसही बरोबर देऊन राहिले आणि तुम्हाला सर्व्हिस दिली म्हणजे तुम्ही जिवंत राहता. कारण माझं कीर्तन ऐकणाऱ्यांना गरज नाही. कीर्तन करणाऱ्याला गरज आहे ऐकणाऱ्याची. अशी बँकवाल्याला गरज आहे ग्राहकाची. कारण ग्राहक हा भगवंत आहे आमचा आणि ग्राहकाला सेवा आहे तुमची. कारण फूल कमलाचं फूल वर दिसते पण खालचा चिखल दिसत नाही ना. गुलाबाचं फूल वर आहे पण खालच्या मातीमुळे जिवंत आहे ना. तुम्ही एवढे साहेब साहेबीना लोय मोठे झाले पण तुमचे मायबाप दिसतात काय तुम्हाला पैदा करणारे. म्हणून त्या ते मायबाप दिसत नाही पण आई बाबाचा फुलाचा सुगंध मातीला मातीचा फुलाला. आज मी त्या कीर्तनातून खंजिऱ्या वाजवून ते म्हणतो ना. तुकाराम महाराज सांगतात माय बापे केवळ काशी ते नेन जावे तीर्थाशी. कुंडलिका काय केले पर ब्रह्म उभे केले कैसा होई सावधान हृदयी धरी नारायण. तुका म्हणे माय बापी अवघी देवाची
याच्यातून कीर्तनातून मेसेज देतो की आपल्या आई बापाकडे दुर्लक्ष करू नका. भक्त पुंडलिकासाठी विठोबा आला, मग आपल्या आईबाप दुर्लक्षित होऊ नये. परवा अमेरिकेले मुलगा आहे, मुलगी अमेरिकेली आहे ना, अहमदपूरला त्यांचा बाप वृद्धाश्रमात मरण पावला. वृद्धाश्रमाच्या संस्था चालकानं कॉल केला, पितळचा डब्बा दे, कॉल केला, साहेब तुमचे पप्पा मरण पावले अंत्ययात्रेले येता का? नाही म्हणे मी बिझी आहे, माझं जुळत नाही, तुम्ही अंत्ययात्रा करून घ्या, त्याचा खर्च ऑनलाईन पाठवून देतो बँकेत. मग मुलीला कॉल केला, ताई तुमचे वडील मरण पावले, तुम्ही येता का? ते म्हणे मी बिझी आहो. मला सांगायचा तो मुद्दा मांडायचा आहे बाबू, की आपलं जीवन इतरासाठी जगा.